नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आणि दुसरं म्हणजे कसं असतं की जेवण ज्यावेळेला आपण वाढतो तर त्यावेळेला व्यवस्थित ताट वाढायचं, पण समोर जर माणूस कोणी बसलेला असेल तर परत त्या ताटातलं काढून घ्यायचं नाही, तो त्या समोरच्या माणसाला बसलेला अपमान असतो। तर ह्या काही काही छोटे छोटे टिप्स असतात, त्या नक्कीच लक्षात ठेवा। आपण एका व्हिडिओमध्ये मोरी मसाला दाखवलेला, मुशी पण म्हणतात त्याला, शार्क मसाला पण म्हणतात, तर आपण त्यातलेच काही तुकडे असे काढलेले आहेत आणि आपण ते तळून पण दाखवणार आहोत। तर हे जे तुकडे असे मोठे ठेवायचे, आपण मोरी मसाला जेव्हा केला तेव्हा असे छोटे छोटे पीसेस केले होते, पण आपल्याला तळण्यासाठी आणि खूप छान लागतो हा मासा तळलेला, आपण हे थोडंसं आगळ घालूया, याच्यात थोडंसं मीठ घालूया चवीनुसार, अर्धा चमचा मालवणी मसाला आहे, ही थोडीशी काश्मीरी मिरची पावडर आणि थोडी हळद, बस एवढंच घालायचंय आणि मस्त याला लावून घ्यायचंय। एक 5-10 मिनिटं ठेवून द्यायचं की व्यवस्थित ते मसाले त्यात छान मुरले जातील। मोरीचे तुकडे आता तळणार आहोत। मी तांदळाचं पीठ घेतलंय, रवा घेतला चालेल, गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, आणि हे काही चिकटणारं नसतं। थोडीशी आपण मिरची पावडर घालूया आणि हा थोडासा मसाला घालूया, अगदी चिमूटभर हळद घातली आहे आणि व्यवस्थित सर्व तांदळामध्ये कालवून घ्यायचं आहे सगळा मसाला, आणि एक एक तुकडा त्याच्यात टाकून आपण तव्यात तळणार आहोत। हे लहान मुलं पण आरामात खाऊ शकतील, कारण एक फक्त कडक असा हे असतो काटा, पण बाकी असं जे गळ्याला बाकी ह्याच्यात माशांमध्ये जसे काटे असतात तसे याला काटा नसतो। आपण मोरीपासून 2 डिश करून दाखवल्या, एक मोरी मसाला मालवणी पद्धतीचा, आणि आपण तळून पण दाखवलेल्या आहेत, त्या अतिशय कुरकुरीत होतात आणि मस्त लागतात चवीला एकदम। रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।